नमस्कार, सुनीता लवंडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण दही, ताक, मठ्ठा वगैरे आवर्जून खात असतो. त्यासाठी आपण घरीच दही सुद्धा लावत असतो. आणि सर्वांनाच माहीत असेल की दही लावण्यासाठी विरजण लागतं, पण कधी कधी असं होतं की घरामध्ये विरजण नसतं. मग अशा वेळी आपल्याला मोठा प्रश्न पडतो की आता दही कसं लावायचं. ओके ना, म्हणूनच मी आज बिना विरजणाचं दही कसं लावायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे अर्धा लिटर म्हशीचं दूध गरम केलेलं आहे. दही लावण्यासाठी म्हशीचंच दूध घ्या, म्हणजेच फुल फॅटेड दूध घ्या. अगदी खूप कडक किंवा खूप थंड दुधाचा वापर करू नये, त्यामुळे दही पातळ बनतं. हे पहा, असं बोट बुडवल्यानंतर ते असं दुधामध्ये आपण ठेवू शकलं पाहिजे आणि आपल्याला दुधाचा चुटका बसत नाही, इतपत ते गरम असावं. मी तुम्हाला चार प्रकारे दही लावून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे ह्या चार काचेच्या वाट्या घेतल्या आहेत. तर यामध्ये हे कोमट दूध यामध्ये घालून घेऊया. आपण सर्वजण असं थोडस दही म्हणजेच विरजण लावून दही लावत असतो, पण मी आज चार पदार्थ वापरून दही लावणार आहे. आणि आपला पहिला पदार्थ आहे लिंबू. तर हे अर्धा लिंबू या दुधामध्ये घालूया. लिंबू सर्वांच्याच घरामध्ये इझिली अवेलेबल असतो, त्याचा असं वापर करू शकता. लिंबाचा रस दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करूया आणि याला कमीत कमी 12 तासासाठी असंच ठेवूया. लाल सुक्या मिरच्या वापरून दही लावणं. तर ह्या लाल मिरच्यांना देठ असणं खूप आवश्यक आहे. या देठांमध्येच असं काही इन्ग्रेडियंट असतं की ज्यामुळे दही तयार होतं. तर या मिरच्या असं दुधामध्ये देठ बुडतील अशा ठेवायच्या. यापासून दही बनायला 12 तासापेक्षा जास्त वेळ लागतो, तर याला असं साईडला ठेवूया. आता तिसरा प्रकार पाहूया. जर आपल्याकडे सुक्या लाल मिरच्या नसतील तर अशा हिरव्या मिरच्याही वापरून दही जमवू शकतो, पण लक्षात असू द्या की मिरचीला देठ असणं खूप आवश्यक आहे. आणि असं हे देठ दुधामध्ये बुडलं पाहिजे, यालाही वेळ जास्त लागतो दही बनण्यासाठी. चला आता चौथा प्रकार पाहूया. असं चांदीचं नाणं किंवा अंगठी, जोडव, काहीही चांदीची वस्तू वापरून दही बनवू शकतो. मी हे चांदीचं नाणं घेतलं आहे, हे नवीनच आहे, तरी पण मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते असं दुधामध्ये ठेवून यालाही 12 तासासाठी किंवा रात्रभर असंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण चार पदार्थ वापरून दही लावू शकतो. तर आता ह्या सर्व वाट्या झाकण लावून उबदार जागेमध्ये रात्रभर किंवा 12 तासापेक्षा जास्त वेळ ठेवूया. आणि हो, याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. मी हे दही रात्री लावलं होतं आणि सकाळ झाली आहे, तर हे आता आपण उघडून पाहूया. पहा, मस्त दही तयार झालं आहे. चला आता आपण दही कसं तयार झालं आहे ते पाहूया. हे लाल मिरची वापरून केलेलं दही. अगोदर ह्या मिरच्या काढून घेते. पहा दही कसं जमा झालं आहे. हे दही चवीला नेहमीच्या दह्यासारखं लागत नाही, याची टेस्ट एवढी काही खास लागत नाही. म्हणून हे दही कढी बनवण्यासाठी किंवा मॅरिनेशनसाठी तुम्ही वापरू शकता. पण हे नुसतंच दही खाऊ शकणार नाही, याची चव जरा कडवट लागते, पण मुरवण्यासाठी म्हणजेच दही लावण्यासाठी चांगलं आहे. आता हे हिरव्या मिरचीचं दही, तेही दही चांगलं लागलं आहे. हे चवीला जरा कडवट लागतं, म्हणून मग हे कढी वगैरे बनवण्यासाठी वापरू शकता. हे पहा, चांदीची वस्तू वापरून केलेलं दही. छान घट्टसर आणि मऊ दही तयार झालं आहे. जर विरजण नसेल तर अशा चार प्रकारे तुम्ही दही लावू शकता. फक्त हे तयार झालेलं दही जास्त दिवस ठेवून वापरू नका. ज्या दिवशी हे तयार होईल त्याच दिवशी यापासून दही लावा, कारण हे जास्त दिवस ठेवलं की हे जास्तच कडवट लागतं, याची चवही चांगली लागत नाही. चला तर हे चार पदार्थ वापरून विरजण नसेल तर दही कसं लावायचं हे मी दाखवलं आहे. तर तुम्ही अजून कुठल्या प्रकारे दही लावता हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या उपयोगाचा होता का हे मला कमेंट करून खाली नक्की सांगा. मी लवकरच घट्ट दही कसं लावायचं हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. स्टे हॅपी, हेल्दी अँड फिट. बाय बाय.